नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण एक सोपी आणि हेल्दी ब्रेकफास्ट रेसिपी बघणार आहोत। ती म्हणजे मूग आणि अंड्याचा उत्तप्पा। ही करायला खूप सोपी आहे आणि डाएट करणाऱ्या लोकांसाठी पण खूप छान आहे। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। 1 वाटी मूग, हे मूग रात्रभर भिजवून ठेवलेले। 3 अंडी, 1 मोठा कांदा बारीक चिरलेला, 2 हिरव्या मिरची बारीक चिरलेली, 1 छोटा चमचा लाल मिरची पावडर, 1 छोटा चमचा जिरे आणि थोडी कोथिंबीर। सगळ्यात आधी मूगमध्ये थोडं पाणी घालून मिक्सरला बारीक करून घेऊया। मूग आपण मिक्सरमध्ये एकदम बारीक करून घेतलंय बघा, एवढी कन्सिस्टन्सी ठेवली आहे त्याची। त्यात कांदा घालूया, जिरा, हिरवी मिरची, मिरची पावडर, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, व्यवस्थित मिक्स करून घेऊया। अंडी घालूया, मिक्स करून घेऊया सरळ। सगळं मिक्स झाले साहित्य, पाणी घालूया। याला डोशाच्या बॅटर एवढी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे। बॅटर रेडी आहे, आता करायला घेऊया। पॅनला तेल लावून घेऊया। बॅटर घेताना एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। गॅस लोच ठेवलेला आहे। स्लो गॅसवरच आपण हा उत्तप्पा करणार आहोत। झाकण घालून घेऊया। झाकण घालून 3 मिनिटं झालेली आहेत। झाकण काढून घेऊया। गॅस पूर्ण वेळ स्लोच ठेवलेला आपण, परतून घेऊया आता। दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित शिजून घेऊया। दुसऱ्या साइडून पण आपण 2 ते 3 मिनिटं शिजवून घेतलंय आणि आता उत्तप्पा रेडी आहे, काढून घेऊया। मूग आणि अंड्याचा उत्तप्पा रेडी आहे। करायला खूप सोपा आणि खूप टेस्टी लागतो, त्याशिवाय खूप हेल्दी सुद्धा आहे। हा उत्तप्पा तुम्ही चटणी बरोबर किंवा टोमॅटो केचप बरोबर सुद्धा खाऊ शकता। तर अशा प्रकारे उत्तप्पा तुम्ही नाश्त्याला नक्की करून बघा आणि मला कळवा कसा होतो ते। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।